बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. कुडाळ तालुक्यातील कर्ली नदीच्या पात्रात सुरू असलेल्या बेकायदेशीर वाळू उपशावरती शनिवारी महसूल विभागानं मोठी कारवाई केली. जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या निर्देशानुसार आणि उपविभागीय अधिकारी ऐश्वर्या काळोसे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सचिन पाटील यांच्या नेतृत्वाखाली पथकानं नदीकाठी उभारलेले अवैध वाळूचे रॅम्प जेसीबीच्या सहाय्याने उद्ध्वस्त केले. पाहूयात. ही धडक कारवाई तहसीलदार सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी निवासी नायब तहसीलदार अमरसिंह जाधव, मंडळ अधिकारी रविकांत तारी तसंच ग्राममहसूल अधिकारी मयेकर, नेरकर, सागरे, इंदप, कनवडे आणि संबंधित पोलीस पाटील उपस्थित होते. प्रशासनाच्या या कठोर कारवाईमुळे वाळू माफियांमध्ये खळबळ उडाली आहे.